मित्रांनो नमस्कार, मी आदर्श तुमचं स्वागत आहे रेफ्रिजरेशन टेक्निक चॅनलमध्ये. तरी आपण आज हा गोदरेजचा फ्रीज आहे, तर त्याचा थर्मोस्टॅट खराब झालेला आहे. तरी आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे थर्मोस्टॅट कसा चेंज केला जातो. तुम्ही पाहू शकता, सर्वप्रथम आतमध्ये जो सेन्सर बसलेला असतो त्याला रिमूव्ह करण्यासाठी हा स्क्रू लूज करावा लागतो. तरी आपण सर्वप्रथम स्क्रू काढून घेणार आहे, सेन्सर लूज करणार आहे, कारण की तो वरून आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर गोदरेज फ्रीजमध्ये थर्मोस्टॅट हा वरून बसला जातो. तर आता हा मी जुना थर्मोस्टॅट काढलेला आहे. तरी आपण तसाच नवीन थर्मोस्टॅट देखील आणलेला आहे, तो आता आपण बसवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हा थर्मोस्टॅट अशा प्रकारे असतो. तो जो रेड कलरचं बटन दिसतं ते डिफ्रॉस्टिंगसाठी दिलेलं असतं. तरी आपण आता सर्वप्रथम हा बसवून घेऊ. तर त्याचा आपण सेन्सर जो आहे तो आपण सोडवायला लागलो. तो सोडवल्यानंतर फ्रीजचं जे वरून जे होल केलेला आहे थर्मोस्टॅटचा सेन्सर जाण्यासाठी, त्याच्यात आपण आता हा परत इन्सर्ट करणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, तुम्हाला पूर्णपणे टेक्निकलचा माहिती दिली जाईल. तरी हा अशा प्रकारे आपण सेन्सर इन्सर्ट करतो. त्याच्यासमोर जो फिलर बल्ब असतो तर त्याला कोणत्या प्रकारचा धक्का लागता कामा नये, की तो तिथून पण डॅमेज होऊ शकतो आणि खराब होऊ शकतो. आपण सगळी काळजी घेत सेन्सर इन्सर्ट करत आहोत. तुम्ही बघू शकता, कसला म्हणतो अशा प्रकारे हा इन्सर्ट केला जातो. आता त्याचे पण वायरिंग पण बघू. वायरिंग झाल्यानंतर याचा जो स्लॉट आहे ज्याच्यात थर्मोस्टॅट बसतो त्यात आपण हा फिट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, तशा प्रकारे हा फिट केला जातो. याच्या आतमध्ये 2 स्लॉट असतात, त्यात तो फिट बसतो. तर आपण तो बसवून घेत आहोत. सर्व खात्रीनिशी बसवून घेतलेला आहे आपण थर्मोस्टॅट. खालून प्रेस केल्यानंतर तो बसला जातो फिट. आता आपण हा बसवलेला आहे. आता सेन्सर त्यानंतर आपण फ्रीजर बॉक्स बसवून घेणार आहे. फ्रीजर बॉक्सला 2 स्क्रू असतात, त्या स्क्रूमध्ये तो बसला जातो. तर आपण हा फ्रीजर बॉक्स पहिल्यांदा बसवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली सेन्सर दिसतोय तो आपण बसवणार आहोत. पहिल्यांदा आपण फ्रीजर बॉक्स फुल टाईट करून घ्यायचा आहे, जेणेकरून कोणते दूध वगैरे काही जास्त जड सामान जरी आतमध्ये ठेवला तरी तो फ्रीजर बॉक्स लूज न राहायला पाहिजे. बंद करू. तर आता आपण सेन्सर बसवून घेऊया. तर आता पहिल्यांदा आपण तो स्क्रू काढलेला होता, त्याची जी क्लॅम्प काढलेली होती सर्वप्रथम आपण लावून घेणार आहे आणि त्या क्लॅम्पमध्ये हा सेन्सर बसतो. तर अशा प्रकारे मंडळी आपण थर्मोस्टॅट चेंज करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन टेक्निकसाठी फॉलो करा रेफ्रिजरेशन टेक्निक चॅनलला. सेन्सर आपल्याला अशा प्रकारे लावायचं आहे की वर जी फ्रीजर कॉईल आहे तिला टच झाला पाहिजे. त्यासाठी आपण आता आतमधून क्लॅम्पला फिट करत आहोत.
तुम्ही बघू शकता सेन्सर कशा प्रकारे लावला जातात. आता जी जो सेन्सर फिलर बल्ब आहे तर त्याचा वर कॉईलला चिटकला पाहिजे, कारण तो सेन्स करणार, त्याशिवाय कॉम्प्रेसर ट्रिप होणार नाही. तर अशा प्रकारे थर्मोस्टॅट चेंज केला जातो. थँक्यू.